आई बाप एल्टन कोण तू आमका आपोआप बिना राहता ब्रो आणि तू कॉल केला तू बी रिप्लाय ना आड पडते फोनाचे केन्ना केन्ना चलना रे ते सोड ते म्हणजे फोटो केले फेसबुकार घालले काजराचे ना मरे दाखव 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 बाल बरिस्ता बहुत दिसता आणि बोर रांदता तू पनीर लायक मरे अरे होय तर ते आज पनीर कोत अरे म्हणाले बेस्ट फोनाचे ओलोया मरे आणि मग सोमते या हो जेवपाक, शिव ओके? याची मला भूक लागल्या रे अरे बेब कित कोताले पनीर झाली तू गारा का यो तूच पनीर कोतोले अरे बेब कित कोताले ओगरा गो सांगो ते ऐक ऐक तू मुगे ऐकते तू सांगलो मरे साफ सफाई कर म्हणू त्याला एक मुनशा आणून घरा कडे तेही जायना तू कडे कोण कोतो सगळे साफ सफाई बेब कित सांगो ते ऐक म्हणजे फ्रेंड येला अल्बर्ट हाय बरा नो अरे अल्बर्ट कैसे म्हणतो हा बरे तू पनीर कोत मग ते पनीर लायक ते जेवपा आटावर ओ यो अरे रुचीतले पनीर कोत तू काय यो ना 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 कॅन्सल के हा याचं कॉलेज मध्ये चालू झाला नो पनीर बी हापाचे बॉन गेला तू पनीर हा घरा कोणे पॅच जेवता हांव एक मरे पेज जेवपाक ना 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 एकल्याकूच केला ही बायले पेजे बायले तेगे बायलेन केलो हा मरे तू वयता घरा कडे हा पनीर हापा येता मुगे पेजे जेवण दाखवतो ओय, यो ओय, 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 येता तेल काण येता